महाराष्ट्र मध्ये गेल्या 8-10 दिवसापासून कांदा आणि टोमॅटोचं चिखल होत चाललेलं आहे। नाशिक भागामध्ये शेतकऱ्यांनी टोमॅटो रस्त्यावर विकून दिलेलं आहे आणि बऱ्याच बाजार समितीमध्ये कांदा रुपये 1.25 रुपये 1.5 रुपये किलोच्या पुढे गेलेला नाही। आणि ही जी परिस्थिती आहे की या वर्षी जो गारपीट झालेली आहे या गारपीटीमध्ये कांद्याचं खूप मोठं नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि ज्या कांद्याला पाणी लागलेलं आहे तो कांदा टिकणार नाहीये आणि अशी 90% कांद्याची परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च निघणार नाही। 1 किलो कांदा उत्पादन करण्यासाठी किमान 8 ते 9 रुपये खर्च येतो आणि जर 1 रुपयाने जर कांदा जाणार असेल तर शेतकऱ्याच्या पुढे आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही। टोमॅटोची तीच परिस्थिती आहे। टोमॅटोचं आता लोकांचं उत्पादन जास्त झालं असं काही नाहीये, परंतु जाणीवपूर्वक बाजार समितीच्या निवडणुका झालेल्या आहेत। आता 1.5-2 लाख रुपये मतं घेऊन या ठिकाणी चेअरमन आणि मंडळी निवडून आलेली आहे, पण शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहायला कुणी तयार नाहीये। आम्ही सातत्याने आता शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की जर सातत्याने कांद्याचे आणि टमाट्याचे बाजार पडणार असतील तर आता तुम्ही काही दिवस कांदा पिकवणं थांबवलं पाहिजे, कारण जोपर्यंत तुम्ही कांदा पिकवणं थांबवत नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या जे डोळ्यात आज कांद्याचे आसरू आलेत कांद्यामुळे त्या खाणाऱ्याच्या डोळ्यामध्ये आसरू आले तरच सरकार सुधारणार आहे, अन्यथा सुधारणार नाही। किमान कमीत कमी 20 रुपये किलो कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे या प्रकारची मागणी आम्ही अन्न तथा शेतकरी संघटना करत आहोत।